नाशिक आणि नगरच्या धरणातून जायकवाडीला पाणी सोडण्याचे आदेश दिल्यानंतर आज सर्वपक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी आंदोलन रामकुंडात उतरून केले। जायकवाडी धरणात वरच्या धरणातून त्वरित पाणी सोडण्याच्या जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाच्या सूचनेनंतर गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाने पाणी सोडण्याचे आदेश दिले होते। त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील गंगापूर, दारणा आणि पालखेड समूहातून पाणी सोडण्यात येणार आहे। त्यामुळे सर्वपक्षीय आंदोलन रामकुंडावर करण्यात आले। या आंदोलनापासून भाजपा पक्ष दूर राहिल्याने त्यांच्यावर प्रचंड टीका करण्यात आली, तसेच जोरदार घोषणा देण्यात आल्या। पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात सर्व पक्षीय नेत्यांनी कडक शब्दात टीका केली। आंदोलनात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसेचे नेते, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते। नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।